तुम्हाला 30 कोटी मागण्याच्या बाबतीमध्ये कधी ही चूक तुम्ही केली नाही, पण आता गावभर फिरून शहरभर फिरून आपण सांगतात की ना हे भ्रष्टाचार करतायत. मग याही बाबतीमध्ये जरा कणकोलीकरांना तुम्ही उत्तर द्या की नितेश राणेंनी आणि रवी चव्हाण साहेबांनी भारतीय जनता पक्षाने तुम्हाला अगर कणकोलीची निवडणूक लढवायला दिली असती, 30 कोटी दिले असते, तर ही नितेश राणे भ्रष्टाचारी झाला असता का? ह्याचं उत्तर कणकोलीकरांना तुम्ही दिलंच पाहिजे. मी काहीच बोलत नव्हतो, पण वारंवार आरोप जे होत आहेत, खोटं बोललं जात आहे, जनतेला फसवलं जात आहे, तुमच्या आजूबाजूला जे लोक बसलेले आहेत त्या कार्यकर्त्यांना तुम्ही फसवताय. फक्त स्वतःचा स्वार्थ विचार करायचा. मी तुमच्या मुलाला लढवायला सांगितलेलं, तुमच्या भावाबद्दल तुमच्याशी बोललेलो, तरी तुम्ही तेव्हा त्यांच्याबद्दल विचार केला नाही. विधानसभेला सांगितलं माझी शेवटची निवडणूक, सांगितलं होतं की नाही? तिन्ही तालुक्यामध्ये फिरून काय बोलत होते? माझी शेवटची निवडणूक. नगरपालिका नगर परिषद आली, माझी शेवटची निवडणूक. म्हणजे नेमकं शेवटची निवडणूक कुठली ही कधीतरी जनतेला सांगा. कुठली मोजायची आम्ही शेवटची निवडणूक?